1995 इसवींतू प्रथम विश्व कोंकणी संमेलनाचे वेळारी घेतिल्ले निर्णयाप्रमाणे विश्व कोंकणी केंद्र कोंकणी भास आणि संस्कृती प्रतिष्ठानाचे एक महत्वाकांक्षी निर्मिती. गोयाचे तेदनाचे माननीय मुख्यमंत्री श्री दिगंबर कामत हांनी जानेवारी 17, 2009 इसवींतू विश्व कोंकणी केंद्राचे उक्तावण केले. श्री बस्ती वामन शणै हांनी विश्व कोंकणी केंद्राचे स्थापकाध्यक्ष झाले. वर्ष 2021 पर्यंत 12 वर्ष काळ बस्ती वामन मम्माले समर्थ आडಳಿತಾಂತೂ विश्व कोंकणी केंद्र कोंकणी भास संस्कृती आणि कोंकणी लोकाले उदरगती दिसेन सबार काम करत आयला. विश्व कोंकणी केंद्र सर्व कोंकणी उल्लोचे जनाले एक श्रद्धा केंद्र जावन वाढला. 2021 नोव्हेंबर 23 तारीखेंतू विश्व कोंकणी केंद्रांतू जल्लेले सभेंतू मंगळूर शहराचे प्रख्यात सीए आणि उद्यमी श्री नंदगोपाल शणै हांनी अध्यक्ष जावन सर्वानुमतान विंचून आयले. ते दोळताई जत्तशिले भाषा पर कामाक भाषाभिमानी नंदगोपाल शणै मम्मानी एक नवे वेग दिले. 2021 वर्सांतू आधुनिक विचाराचे अध्यक्ष श्री नंदगोपाल शणै हांनी श्रीमती लक्ष्मी आणि श्री वी नंदगोपाल शणै कन्नूर हांगेल स्मरणार्थ नवीन तंत्रज्ञानाचे लाईव्ह स्ट्रीम स्टुडिओ निर्माण करून दिलो. तेदन पुसून आज ताई 1300 व्हिडिओ हांगा तयार जावन इंटरनेटारी विश्वभरांतचे कोंकणी जनाक मेळतसती. विश्व कोंकणी लाईव्ह स्ट्रीम वाहिनीक 15,200 सबस्क्रायबर आणि 1 लाखातितले होड वीक्षक वर्ग आस. ह्या स्टुडिओंतू आरोग्य, सायबर सेक्युरिटी, जागृत जगत म्हणले एक जागृती विषयांतू प्रेरणेचे काणयो, सरदारालो उडगासू, कीर्ती मंदिराचे कोंकणी माणिक्य हंगेले विषयू, ऑडिओ बुक्स, सखी गीता, प्रतिबिंब, उत्तर कन्नडाचो कोंकणी परिमळ, आमगेल युव साधक, आमचे साधक, सीए साधक, विदेशाचे कोंकणी जनाले हांव गावाक आयलो, मनोचैतन्य, पदमाधुर्य, साहित्य संवाद, कन्नडाचे लोकप्रिय साहित्यकार गीतकार डॉक्टर जयंत कायकिणी हंगेलटू चलईले भाषा भास, कला संवाद, प्रोफेसर मंजुनाथ कामत हंगेले प्रोफेसर कामत म्हणेल व्हिडिओ, कोंकणी इतिहास असले विविध विषयाचे कार्यक्रम मंगळूरी गौड सारस्वत, ब्राह्मणाली कोंकणी, राजापूर सारस्वत आली कोंकणी, मंगळूरी कॅथलिक जनाली कोंकणी, चपटेकार समुदायाची कोंकणी, कुडाल देशकार आद्य गौडस्थ ब्राह्मण हंगेल कोंकणी, कुडबी हन्नी उल्लोच कोंकणी आणि खारवी जनान उल्लोच कोंकणी असले सबार रीतीचे विंगड रीतीचे कोंकणीची गोडसाणी लोकाक खवयल्या. फेब्रुवारी 8, 2022 तारीखीक कोंकणी भास आणि संस्कृती प्रतिष्ठानाचे चेअरमन श्री दयानंद पै हंगेले 70 वर्षाचे जयदिवसा वेळारी सेंट्रल टवर म्हणले एक नवीन बांधप बांधूच उद्देशान मूळ फातोरू हानी दवरलो. 1 वर्षानची म्हणारी फेब्रुवारी 8, 2023 तारीखेक हंगा श्रीमती इंदिरा आणि श्री गडाई लक्ष्मण पै हंगेल स्मरणार्थ कोंकणी जनाल खतीरी एक भव्य सभांगण श्रेष्ठता केंद्र उभे जाले. त्या दिवसू श्री प्रमोद सावंत गोयाचे माननीय मुख्यमंत्री हंगेल हस्तानी ताजे उक्तावण जाले. त्या वेळारी श्री रमेश नायक मैरा हंगेल सहायानी तयार जालेले प्रदर्शनी सभांगण आणि श्री दयानंद पै हंगेल सहायानी निर्माण जालेले श्री बस्ती वामन शणै कोंकणी सरदार हंगेले पितलीचे पुतळी अनावरण जाली. आत केंद्राचे प्रमुख समारंभ
ह्या सुसज्जित सभागृहांतू बहु शोभित रितीरी चलत सती. प्रपंचाच्या विविध कडेन वेगवेगळे क्षेत्रांतू उंच काम करून कीर्ती पाविले कोंकणी मान मनशाले फोटो आसचे कोंकणी कीर्ती मंदिर 2009 इसवेंतू स्थापन जालेले. 2021 नंतर हांगा श्री रंगप्प पांडुरंग कामत, महावीर चक्र कमडोर KP गोपालराव, श्री BN राव, श्री HV कामत, श्री UB मल्ल्या, फादर जेरोम डिसोजा, श्री BS राव, श्री दामोदर मावजो, श्री मिजार अण्णप्पा, जनरल सुनीत F रॉड्रिगस, एयर चीफ मार्शल LM कत्रे, कैप्टन ओमकारनाथ राव SM, श्री पंडित तारानाथ राव हट्टियंगडी, श्री यशवंत विटोब चित्ताल, डॉक्टर BS बाळिगा, डॉक्टर BA सालतूर, डॉक्टर सूर्यनाथ कामत, श्रीमती कमलाबाई प्रभू, श्री ऑस्कर फर्नांडिस, दियोग बस्त्यान सिद्दी आणि श्रीमती पंढरीबाई. हंगेल भावचित्र कीर्ती मंदिरांतू दवरनू हंक सर्वांक पळोनू आनी मस्त कोंकणी लोकांनी चांग काम करचे तसले प्रेरण दिवचे एक प्रयत्न केलेला आसा. अशी 21 नवे भावचित्र हांगा दवरनू ताजे निमित्त आनी मस्त जनाक स्फूर्ती दिवचे एक प्रयत्न केले. विश्व कोंकणी केंद्र साहित्यकारांक भाषा मोगींक मेळोवचे खातीर प्रति वर्ष साहित्य समारोह म्हणलेले एक व्हड साहित्याचे कार्यक्रम करत आयले. 2022 इसवेंतू मार्च 19 आणि 20 तारीखेक असले एक व्हड कार्यक्रम साहित्य समारोह हांग चल्लो. हाका ज्ञानपीठ पुरस्कार मेळ्ळेले श्री दामोदर मावजो हांणी मुखेल सैर जावन आयिले. साहित्य समारोह 2023 2024 फेब्रुवारी महिन्याचे चल्ले. 8 नोव्हेंबर 5 आणि 6 तारीखेक साहित्य समारोह 2024 बहु विजृंभणेरी चल्ले. हाका गोवाचे प्रख्यात उद्यमी आणि भाषाभिमानी श्री अवधूत तिमलो हांणी मुखेल सैरी जावन आयिले. साहित्य समारोहा वेळारी विश्व कोंकणी केंद्रान दिवचे साहित्याचे प्रशस्ती प्रदान करचे कार्यक्रम आसता. 26 डिसेंबर 2021 तारीखेक विश्व कोंकणी केंद्रान अर्ह विद्यार्थींक विद्यार्थी वेतन हर वर्षाचे वरी दिले. हे कार्यक्रम झूम प्लॅटफॉर्मारी चल्लेले आशिल्ले. विश्व कोंकणी केंद्रांतू चल्लेले आनी एक होडान होड साहित्यिक कार्य म्हळ्यारी ऑल इंडिया कोंकणी परिषद हांनी हांग चलयिले 25 अखिल भारतीय कोंकणी साहित्य संमेलन. 2023 इसवेचे नोव्हेंबर महिन्याचे 4 आणि 5 तारीखेक जाल्ले. सारस्वत चेंबर UK&Co आणि विश्व कोंकणी केंद्र हांगेल सहयोगान एंटरप्रिनरशिप कॉन्क्लेव 2023 ऑक्टोबर महिन्याचे 7 आणि 8 तारीखेक बेंगळुरांतू चलयिले. विविध रीतीचे तरबेती आणि ओरिएंटेशन तात्तवळी सूक्त जल्लेले लोकांगेले पंगडांक विश्व कोंकणी केंद्र दितर आपता. विद्यार्थी वेतन घेवचे विद्यार्थींक झूम प्लॅटफॉर्मारी ओरिएंटेशन प्रोग्राम CA Power 25 CA जावचे आकांक्षित विद्यार्थींक सदृढ करून परीक्षेक तयार करचे तसल कार्यक्रम आणि तरबेती बायल मनशांक उद्योगस्त करचे दिशेन तांकां वृत्ती तरबेती दिवचे. विविध कोंकणी समुदायाचे तरणाट्यांक वृत्तीपरता वाडोवन घेवच्याक जाय जाल्लेली तरबेती दिवची. विविध प्रतिभाशाली चेडुवांक सोदून काडून तांकां जावका जाल्लेली तरबेती दिवची वेवस्था. IAS UPSC असले स्पर्धात्मक परीक्षा बरोवचे आकांक्षी विद्यार्थींक मार्गदर्शन दिवचे कार्यक्रम.
असले सबार तरबेती 2021 कड़े विश्व कोंकणी केंद्रांतू चल्लेची. संशोधनेक प्रोत्साहन दिवचे दिशेन विश्व कोंकणी केंद्र सबार काम करता आयला. तांतू MOU साइन करचे एक महत्वाचे विषय जावन आसा. गोवा युनिवर्सिटी आणि मंगळूर युनिवर्सिटी हांगा संशोधनार्थींक जावका जालेले प्रोत्साह सहकार मेळचे तसले MOU विश्व कोंकणी केंद्रान साइन केला. केदिके ट्रस्ट हांगेल संगत कोंकणी कावी कला डिझायन्स तांगेले टेक्स्टाईल डिझायनांतू तांणी घाण घेवका म्हणलेल्या विशयांतू एक सविनय विनंती तांगेले केल्या. विश्व कोंकणी केंद्र संस्थापना दिवसू, संस्थापकालो जाय दिवसू, तांगेले पुण्यतिथी, शिक्षकांगेलो दिवसू, स्वतंत्राचो दिवसू, चिरडुवाल दिवसू, मान्यता दिवसू आणि भायल मनशाल दिवसू असल विशेष जलेल दिसू विशेष रीतीरी मनायता. हाजे निमित्त विश्व कोंकणी केंद्राक मस्त जन येवनू हांगा जावची कार्यक्रमांतू भाग घेवच्याक साध्य जाता. अशी समाजाचे विविध वर्गाचे विविध रीतीचे जनाक विश्व कोंकणी केंद्राचे कामाचे परिचय जाता. विद्याकल्पक विद्यार्थी वेतन घेवची विद्यार्थींक 3 दिसाचे क्षितिज उद्यम प्रेरणा शिबिर 18, 19 आणि 20 ऑक्टोबर 2024 केलेले. गोवाचे शिल्पशास्त्रज्ञ डॉक्टर रोहित फलगांवकर हांका एक संशोधना योजना वयसून दिल्या. तांतू ताजी नाव वर्शिप ऑफ मदर गॉडेसेस ऑफ गोवा म्हळ्यार कोंकणीचे इतिहास, साहित्य, संस्कृती, कला विषयांतू संशोधनात्मक भाषण आणि भासाभास मांडून हाडली ती. दूर दूर राज्यांतू आसची जनांनी कोंकणी उलोवका आणि तांका कोंकणी संस्कृतींतू आसक्ती येवका विश्व कोंकणी यात्रा म्हणलेले एक सिरीज यूट्यूबारी प्रकट केला. विश्व कोंकणी केंद्रान कोंकणी संस्कृती आणि परंपरेक संबंध पाविले संगीत, नाटक, नाचू, चित्रकला हे सगळ्याक प्रोत्साहन दिवची कार्यक्रम केले. विश्व कोंकणी केंद्राक श्री पर्तगाळी गोकर्ण मठाधीश श्रीमद विद्याधीश स्वाम्यांनी येवनू आशीर्वादू केलेलो आसा. 2023 मे 21 तारीखेक स्वामे विश्व कोंकणी केंद्राक आयले. हांका विश्व कोंकणी केंद्राचे हांगेल शिष्यवर्गान भव्य स्वागत दिले. विश्व कोंकणी केंद्र सर्व कोंकणी भाषाभिमानी जनाले मोगाळ एक क्षेत्र जावन आसा. हांगा देश विदेशातून संशोधनार्थी लोक, विद्यार्थी, शिक्षक, साहित्यांतू आसक्तेचे लोक आणि हांगाचे सुंदर प्रकृती पळोवचे, हांगाचे पुस्तक, ग्रंथालय हे पळोवच्यांतू आसक्ती आशिल्ले सर्व लोक भेटी दिता. आजी विश्व कोंकणी केंद्राक देश विदेशातून मस्त जन येवन भेटी करतात. अशी श्री नंदगोपाल शणे हांगेले मुखंडत्वारी विश्व कोंकणी केंद्राचे श्रद्धावंत विश्वस्त मंडळी सदस्य आणि हांगाचे कार्यकर्ते तांगेल कामाद्वारी विश्व कोंकणी केंद्राचे सर्व ध्येयोद्देश उब्बारून धरून कोंकणी आणि कोंकणी लोकांक मुखार सुनू व्हरत आसती.